आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इचलकरंजी जुना चंदूर रोड बंद, नेत्यांचा पुढाकार. इचलकरंजी शहरासह संपूर्ण भारतात कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून गेल्या काही दिवसापासून संचारबंदी लागू केली आहे. काही नागरिक विनाकारण रस्त्यावर फिरत असताना दिसत आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज जुना चंदूर रोड येथील काही नेत्यांनी पुढाकार घेऊन आपल्या भागात या आजाराचा फैलाव होऊ नये यासाठी हा रस्ता पूर्णपणे बंद केला आहे. महाराष्ट्रात कोरोनाच्या रुग्णांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे. सध्या महाराष्ट्रात 107 रुग्ण आहेत तर 4 जण मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे सर्वांनी घराबाहेर न पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. मात्र काही नागरिक कायदा व सुव्यवस्था मोडून राजरोसपणे रस्त्यावर मोकाट फिरताना दिसत आहेत. त्यामुळे इचलकरंजी शहरामध्ये कोरोनाचा फैलाव होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. परदेशातून शहरामध्ये आलेल्यांची संख्या पण मोठी आहे, त्यामुळे त्याचा संसर्ग होऊन इचलकरंजीमध्ये कोरोनाचे रुग्ण तयार होऊ नयेत यासाठी प्रशासनाकडून मोठी खबरदारी घेतली जात आहे. इचलकरंजी शहराला जोडणाऱ्या जुना चंदूर रोडवर रहदारी मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे त्या ठिकाणी कोरोनाचा फैलाव होण्याची शक्यता असल्याने त्या परिसरात वास्तव्यास असणारे पैलवान अमृतमामा भोसले यांनी इचलकरंजी रस्त्यावर गाड्या अडवून त्या परिसराला जोडणारा पूर्ण रस्ता बंद केला. तर चंदूर गावातून इचलकरंजीला येणाऱ्या सर्व गाड्या बंद व्हाव्यात यासाठी परिसरातील प्रत्येक गल्ली रस्ता बंद केलाय. तर नागरिकांनी घराबाहेर पडू नये असं आवाहनही करण्यात आलं आहे. संचारबंदी निघेपर्यंत त्या भागातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू घरपोच मिळतील असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकर न्यूज साठी इचलकरंजीहून रोहन हेरलगे. जगभर थैमान घातलेला कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव थांबावा, त्यापासून लोक अलिप्त राहावेत यासाठी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जनता कर्फ्यू म्हणून 22 तारखेपासून चालू केला होता. जनता कर्फ्यूच्या माध्यमातून लोक घरात राहावेत हा त्याचा एक उद्देश होता. त्या दिवशी फक्त तो उद्देश सफल झाला, पण त्याच्यानंतरही लोक रस्त्यावर यायला लागले. या अनुषंगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पूर्ण महाराष्ट्रभर संचारबंदी जाहीर केली, आणि संचारबंदी असताना सुद्धा लोक रस्त्यावर यायला लागले. रस्त्यावर येणं जाणं चालू झालं, लोकांना त्याची जाणीव कळना, मरण आपल्या दारात आलेलं हे तेही लोकांच्या लक्षात येणार. म्हणून आज या ठिकाणी जुना चंदूर परिसरामध्ये या भागातील नगरसेवक रवी लोहार आणि पिंटू रावळ, सगळेच कार्यकर्ते विठ्ठल काकणगी, अमोल बावळे, अमोल साबळे, राजू पाटील, पिंटू पवार, सागर संगपाळ, सुरेश तोडकर, रावसाहेब टिपे, या सर्व सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जुना चंदूर रोड परिसर आज आम्ही पूर्ण बंद करून टाकलेला आहे. या ठिकाणी बंद करण्याचा उद्देश एकच, लोकांनी आपापल्या घरात थांबावं हा त्याच्यामागचा उद्देश आहे. आणि त्याच्या माध्यमातून जो व्हायरस कोरोनाचा व्हायरस आहे तो थांबवण्यासाठी आम्ही जे आम्हाला करावं लागेल ते आम्ही इथून पुढे करण्याचा प्रयत्न करणार आहोत.